आणि आता तुमच्यासाठी एक महत्त्वाची बातमी आहे. जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठीच आहे, कारण घर भाडं थकवल्याच्या रागातून घरमालकानं भाडेकरूवर चक्क ऍसिड हल्ला केलाय. नागपूरच्या हुडकेश्वर भागात हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. सुदाम खोत या घरमालकाचं पोलिसांनी त्याला अटक केली आहे. दरम्यान लॉकडाऊनच्या काळात डोमाजी गौरकर हे खोत यांच्या घरात भाड्यानं राहत होते. मात्र लॉकडाऊनच्या या काळात रोजगार नसल्यानंच 5 महिन्यांपासून त्यांचं भाडं थकलं होतं आणि यावरून घरमालकानं वाद घातला आणि त्यानंतर या घरमालकानं रागाच्या भरात भाडेकरू सुदाम खोत यांच्यावर चक्क ऍसिड हल्ला केलाय आणि यामध्ये ते गंभीर जखमी सुद्धा झाल्याची माहिती मिळते. दरम्यान याच संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी संजय डाफ यांच्याकडून. संजय, आपण पाहतोय अत्यंत अशी दुर्दैवी घटना घडलेली आहे, घर भाडं थकवलं म्हणून चक्क ऍसिड हल्ला करण्यात आला. दरम्यानचे काय अपडेट्स मिळतात या संदर्भात? नक्कीच, भाडेकरूंना धडकी भरवणारी ही बातमी आहे. नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस ठाण्या परिसरातील घर भाडं थकल्यानं या घरमालकानं या भाडेकरूवर ऍसिड हल्ला केलेला आहे आणि यामध्ये हा हे जे भाडेकरू आहे हे गंभीर जखमी झालेले आहेत. डोमाजी गोरकर असं या भाडेकरूंचं नाव आहे आणि गेल्या 5-6 महिन्यांपासून लॉकडाऊनमुळे यांच्या हाताला रोजगार नव्हता, त्यामुळं यांनी भाड्याचे जे पैसे होते ते थकित होते. आणि हा जो घरमालक आहे आरोपी सुदाम खोत हा वारंवार त्यांना पैशाची मागणी करत होता. काल अशाच प्रकारची मागणी करायला तो गेला. डोमाजी गोरकर यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला मात्र तो ऐकला नाही आणि त्यांनी थेट हल्ला केला. एवढ्यावर थांबला नाही तो त्यांनी ऍसिड जे आहे त्यांच्या अंगावर फेकलं. त्यामध्ये डोमाजी गोरकर गंभीर जखमी झालेले आहे आणि त्यांच्यावर शासकीय रुग्णालयामध्ये सध्या उपचार सुरू आहेत आणि हा जो आरोपी आहे सुदाम खोत त्याला पोलिसांनी अटक केली आहे. नक्कीच, धन्यवाद संजय दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आपण पाहतोय चक्क मालकानं भाडं थकवलं म्हणून ऍसिड हल्ला केलाय, त्यामुळे अशा प्रकारच्या घटना घडणाऱ्यांसाठी पोलिसांनी कठोर कारवाई करणं गरजेचं आहे.